संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा। आजची आपली रेसिपी आहे तिळाची वडी। चला तर मग सुरुवात करूया। इथे मी 250 ग्राम सफेद तीळ घेतलेले आहे, 1 वाटी किसलेला खोबरा, 100 ग्राम साखर, 4 टेबलस्पून गव्हाचं पीठ, 1 टेबलस्पून वेलची पूड आणि साजूक तूप। तर मग सुरुवात करूया। आपण आता गॅस ऑन करूया, एक पॅन ठेवूया। सर्वप्रथम आपण तूप घालून घेऊया, 2 टेबलस्पून तूप घालूया। तूप आपलं छानसं तापलेलं आहे। आता आपण गव्हाचे पीठ घालून घेऊया। छानसं त्याला भाजून घेऊया ब्राऊन होईपर्यंत। छानसं आपलं इकडे पीठ भाजून झालेलं आहे। आता आपण खोबरा घालून घेऊया। खोबरा पण आपल्याला थोडासा भाजायचा आहे। खोबरा पण आपलं छानसं भाजून झालेलं आहे। आता आपण तीळ घालून घेऊया। इकडे मी सफेद तीळ घेतलेले आहे, तुम्ही साधी पण तीळ घेऊ शकता। तीळ पण आपल्याला छानसे भाजून घ्यायचे। तीळ जशी भाजत जाते तशी ती फुलत जाते। आपले तीळ इकडे छानसे भाजून झालेले आहे, छानसं खमंग सुटलेलं आहे। आता आपण काढून घेऊया। त्याच पॅन मध्ये आपण साखर घालूया। त्यात आपण अर्धा वाटी पाणी घालूया। आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे, जास्त पाक पण करायचा नाहीये। साखर वितळेपर्यंत आपण असं ढवळत राहूया। इकडे आपली साखर सगळी वितळलेली आहे। आता आपण मिश्रण घालून घेऊया। सगळं एकत्र करून घेऊया। आपलं मिश्रण इकडे सगळं एकत्र झालेलं आहे। जर तुम्हाला मिश्रण जर जास्त कोरडं वाटलं तर तुम्ही त्यात अर्धा वाटी पाणी घालू शकता। आपण गॅस ऑफ करूया आणि पॅन खाली उतरू। पूड घालून घेऊया। वेलची पूडने छानसं खमंग असा वास सुटलेला आहे। सगळं एकत्र करून घेऊया। आपण ताटाला थोडं तेल लावून घेऊया। आपण मिश्रण याच्यात घालून त्याला वड्या पाडायचे। आता आपण मिश्रण ताटात घालूया। त्याला असं व्यवस्थित गोल गोल करून घेऊया। आपण वाटीच्या साहाय्याने सगळीकडे सारखं करू शकतो। बघा, तुम्ही बघू शकता। वाटीला तेल लावायचंय थोडंसं। गार्निशिंगला आपण थोडंसं खोबरा घालून घेऊया वरती किसलेलं। च्या साहाय्याने पहिल्यांदा आपण असं जरा प्रेस करून घेऊया आणि मग हे आपण आता थंड झाल्यावरती मग आपण वड्या पाडून घेऊया। आपले मिश्रण थंड झालेले आहे। आता आपण वड्या पाडून घेऊया। साईड
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट्स करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.